नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत स्टडी फोरममध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा राजकीय भूगोल, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन तयार झालेले जिल्हे आपण बघणार आहोत. म्हणजे आपण 1 मे 1960 या दिवशी ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे होते हे आपण बघितलं. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत असं आपण कालच्या लेक्चरमध्ये शिकलो. तर मित्रांनो, जे नंतर नवीन 10 जिल्हे झालेले आहेत ते कोणते ते आपण आज बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या लेक्चरला. तर मित्रांनो, 1981 मध्ये महाराष्ट्रामध्ये 2 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. त्यामध्ये सिंधुदुर्ग आणि जालना हे 2 नवीन जिल्हे 1 मे 1981 या दिवशी तयार झाले. तत्कालीन असलेल्या रत्नागिरी या जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग या जिल्ह्याची निर्मिती झाली, तर औरंगाबाद या जिल्ह्यामधून जालना या नवीन जिल्ह्याची निर्मिती 1 मे 1981 या दिवशी झाली. तसंच मित्रांनो, नंतर 1982 साली अजून 2 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. तर 16 ऑगस्ट 1982 या दिवशी लातूर जिल्हा हा तयार झाला. तर 26 ऑगस्ट 1982 या दिवशी गडचिरोली हा जिल्हा निर्माण झाला. लातूर हा जिल्हा तत्कालीन असलेल्या उस्मानाबाद या जिल्ह्यामधून निर्माण झाला, तर गडचिरोली हा तत्कालीन असलेल्या चांदा या जिल्ह्यामधून निर्माण झाला. मित्रांनो, हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे अगोदर चांदा या नावाचा जिल्हा होता, ज्याला आपण आता चंद्रपूर असे म्हणतो. तर चंद्रपूर आणि गडचिरोली हे दोन्ही मिळून चांदा नावाचा एक जिल्हा 26 ऑगस्ट 1982 अगोदर अस्तित्वात होता. त्यामधून चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा निर्माण झाला. नंतरचा जिल्हा आहे 1990मध्ये निर्माण झालेला, 1 ऑक्टोबर 1990मध्ये निर्माण झालेला मुंबई उपनगर हा जिल्हा. मुंबई या शहराचे मुंबई या जिल्ह्याचे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे विभाजन करून नवीन मुंबई उपनगर हा जिल्हा निर्माण करण्यात आला. मित्रांनो, त्यानंतर वाशिम आणि नंदुरबार या जिल्ह्यांची निर्मिती 1 जुलै 1998 या रोजी झाली. तत्कालीन असलेल्या अकोला या जिल्ह्यामधून वाशिम, तर धुळे या जिल्ह्यामधून नंदुरबार या जिल्ह्यांची निर्मिती झाली. 1999 मध्ये सुद्धा 2 जिल्ह्यांची निर्मिती झाली, ज्यामध्ये हिंगोली आणि गोंदिया हे 2 नवीन जिल्हे निर्माण झाले. हिंगोली हा जिल्हा तत्कालीन असलेल्या परभणी या जिल्ह्यामधून विभाजित होऊन 1 मे 1999 रोजी निर्माण झाला, तर गोंदिया हा जिल्हा 1 मे 1999 रोजी अगोदर असलेल्या भंडारा जिल्ह्यामधून विभाजित झाला. तसेच शेवटचा जो 36वा जिल्हा आहे महाराष्ट्राचा, तो म्हणजे पालघर. तो 1 ऑगस्ट 2014 रोजी निर्माण करण्यात आला. अगोदर असलेल्या ठाणे या जिल्ह्यामधून पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली. तर मित्रांनो, आपण आता बघूयात या जिल्ह्यांचे स्थान. तर आपण बघितलं, ठाणेमधून पालघर हा जिल्हा निर्माण झाला, तो या ठिकाणी आहे. त्यानंतर रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला. तर एवढा हा जो भाग आहे हा रत्नागिरी होता. नंतर 1981 मध्ये सिंधुदुर्ग निर्माण झाला. हा जो भाग आहे हा अगोदर औरंगाबाद जिल्हा होता, यामधून जालना जिल्हा वेगळा गेला. त्यानंतर हा लातूर आणि उस्मानाबाद जो आहे हा एवढा उस्मानाबाद जिल्हा होता, त्यामधून लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली. परभणी जिल्हा हा एवढा होता, त्यामधून परभणीचे विभाजन होऊन हिंगोली हा एक नवीन जिल्हा तयार करण्यात आला. हा अकोला जिल्हा होता, त्यामधून हा वाशिम जिल्हा निर्माण करण्यात आला. भंडारा जिल्हा एवढा होता, त्यामधून गोंदिया हा जिल्हा निर्माण करण्यात आला. तर हा चंद्रपूर जिल्हा होता, त्यामधून गडचिरोली हा जिल्हा निर्माण करण्यात आला. इकडे आपण बघू शकतो नंदुरबार जिल्हा हा धुळे जिल्ह्यामधून निर्माण करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता
लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स बघूयात. तर मित्रांनो, 1981ला 2 जिल्हे निर्माण झाले. त्यांना आपण असं लक्षात ठेवू शकतो सिंधुजल म्हणून. यामध्ये सिंधुदुर्ग आणि जालना हे 2 जिल्हे 1981ला स्थापन झालेले जिल्हे म्हणून लक्षात ठेवू शकतो सिंधुजल. तसंच लातूरगड हे 2 जिल्हे सोबत तयार झाले 1982मध्ये, तर आपण त्यांना लातूरगड म्हणून लक्षात ठेवू शकतो. यामध्ये लातूर आणि गडचिरोली हे 2 जिल्हे लक्षात ठेवू शकतो आपण. तसेच 1998ला 2 जिल्हे जे निर्माण झाले त्यांना वा नंदू असं आपण लक्षात ठेवू शकतो. वा म्हणजे वाशिम आणि नंदू म्हणजे नंदुरबार. आणि शेवटचे जे 2 जिल्हे आहेत मित्रांनो, ते हिंगो म्हणून आपण लक्षात ठेवू शकतो. मध्ये हिंगोली 1999मध्ये आणि गोंदिया 1999मध्ये हे 2 जिल्हे तयार झालेले आहेत. आता बघूयात आपण मित्रांनो क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे 5 जिल्हे. तर याच्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे मित्रांनो, अपुना सोगड म्हणून. जर आपण अपुना सोगड हा शब्द लक्षात ठेवला तर यामध्ये आपल्याला अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आपण लक्षात ठेवू शकतो, ज्याचं क्षेत्रफळ आहे 17,413 चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे पुणे जिल्हा 15,642 चौरस किलोमीटर. त्यानंतर तिसरा सर्वात मोठा जिल्हा आहे नाशिक 15,530 चौरस किलोमीटरचा. चौथा सर्वात मोठा जिल्हा आहे सोलापूर 14,845 चौरस किलोमीटर. तर पाचवा सर्वात मोठा जिल्हा आहे महाराष्ट्रामधला गडचिरोली, जो आहे 14,412 चौरस किलोमीटर. तर मित्रांनो, हे 5 जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी अपुना सोगड ही ट्रिक लक्षात ठेवूयात. आता यानंतर आपण बघूयात महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात लहान 5 जिल्हे. तर सर्वात लहान महाराष्ट्रामधला जिल्हा आहे मुंबई शहर, जो फक्त 157 चौरस किलोमीटरचा आहे. तर त्यानंतर मुंबई उपनगर हा 446 चौरस किलोमीटरचा जिल्हा आहे. भंडारा 4,087 चौरस किलोमीटर, तर ठाणे 4,214 चौरस किलोमीटरचा आहे. हिंगोली 4,526 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. तर या 5 जिल्ह्यांना आपण लक्षात ठेवण्यासाठी M2PTH ही ट्रिक लक्षात ठेवू शकतो. आता आपण बघूयात मित्रांनो राज्य चिन्हे. महाराष्ट्र राज्याचे काही चिन्हे आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्याचा जो राज्य पक्षी आहे त्याचं नाव आहे हरियाल. तो या चित्रामध्ये दर्शवलेला आहे. याला येलो फुटेड पिजन असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा जो प्राणी आहे त्याला शेकरू म्हणतात. ही उडणारी खार असं सुद्धा हिला म्हटले जाते. त्यानंतर राज्यवृक्ष. आंबा हा फळ महाराष्ट्राचा राज्यवृक्ष म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तसेच आंबा याला आपण राज्यफळ असे सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू म्हणून ब्ल्यू मार्मॉल या फुलपाखराला ओळखले जाते. तो या चित्रामध्ये दाखवलेला आहे. आणि शेवटचा राज्य फूल, ज्याला जारुल असे म्हणतात, या चित्रामध्ये दाखवलेलं हे जारुल हे फूल आहे, जे की महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर तुम्हाला लेक्चर आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.